Subject is automobile engineering. Our practical is remove, inspect and refit the wheel and tire assembly. Okay, all of we know the tire and what is wheel. टायर आणि व्हील हा ऑटोमोबाईल ट्रान्समिशन सिस्टीममधला सगळ्यात लास्ट कंपोनंट आहे. ओके, जर इंजिन हा इनपुट कंपोनंट असेल तर टायर आणि व्हील हा आपला आउटपुट कंपोनंट आहे. जसं इंजिनला आपण फ्युएल सप्लाय करतो आणि त्यावरून आपल्याला इनपुट पॉवर मिळते. ओके, ती जी पॉवर आहे ती व्हील्सपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्याला बऱ्याच कंपोनंट्स तिथे जॉईन करावे लागतात. ओके, जसं क्लच असेल, गिअरबॉक्स असेल, प्रोपेलर शाफ्ट, यूजे किट्स, डिफरन्शियल, एक्सेल शाफ्ट, इतके कंपोनंट्स आपल्याला इथे कनेक्ट करावे लागतात आणि आउटपुट आपल्याला कोणाला द्यायचं असतं तर व्हील्सला द्यायचं असतं. ओके, सो आता टायर्स आणि व्हीलच्या प्रॅक्टिकलचा आपण सिग्निफिकन्स समजून घेऊया. टायर नीड टू रिस्पॉन्स एक्युरेटली to steering commands. They need to roll smoothly and cope up with stresses that come from braking, concerning and accelerating. All tires need to keep vehicles safely and securely on the operating surface in different conditions, including when dry, wet, slippery or covered with snow or ice. Okay, टायर हा जसा आउटपुट कंपोनंट आहे तसं टायरला काय करावं लागतं अजून की आपण व्हेकलला अचानक ब्रेक अप्लाय केला किंवा ॲक्सिलरेशन दिलं म्हणजे आपल्या गाडीचा स्पीड वाढवला तर त्यानुसार टायरला तो स्पीड कॅचअप करावा लागतो, ब्रेकिंग ॲक्शन कॅचअप करावी लागते किंवा आपण व्हेकल टर्न केलं विथ द हेल्प ऑफ स्टिअरिंग कॉलम सो ते व्हील्सनी पण कॅचअप करून प्रॉपर डिझायर्ड डिरेक्शनला वळायचं असतं आणि आपल्या व्हेकलला सेफली घेऊन जायचं असतं. ओके, हे फंक्शन केव्हा पॉसिबल होतं जर टायर, व्हील हे प्रॉपर कंडिशनमध्ये असतील तर. ओके, आणि व्हील आणि टायर असेंब्ली ही रोडवरती स्मूथली मूव्ह झाली पाहिजे. ओके, आणि जे काही स्ट्रेसेस असतील ते त्याने ॲब्सॉर्ब केले पाहिजे. ओके, आता रबरपासून टायर बनलेलं असतं. ओके, रबर रेडियल प्लाय टायर किंवा क्रॉस प्लाय टायर असे जे काही टाईप्स आहेत तर मेन कंपोनंट त्याचा रबर असतो. ओके, तिथे रबर आपण यूज करतो कारण जे काही व्हायब्रेशन्स वगैरे असतील, शॉक्स वगैरे असतील जे मायनर लेवलचे असतील ते टायरसुद्धा ॲब्सॉर्ब करून कुशनिंग इफेक्ट आपल्या व्हेकलला प्रोव्हाइड करतील सो दॅट आपलं व्हेकल प्रॉपरली रन होईल. आणि एखादी गाडी जेव्हा डिझाईन होते तेव्हा ती गाडी डिझाईन केल्यानंतर ती प्रत्येक सिच्युएशनला चालू शकेल अशा पद्धतीने डिझाईन केली जाते. ओके, अशी गाडी नसते की ही एखादी गाडी आहे जी फक्त डेझर्ट कंडिशनलाच चालू शकेल किंवा एखादी जी गाडी आहे ती बर्फाळ प्रदेशातच चालू शकेल. अशा प्रकारच्या ऑटोमोबाईल्स त्या वेगळ्या असतात पण ज्या कमर्शियल यूजच्या आहेत आपल्या जे पॅसेंजर ट्रान्सपोर्ट किंवा गुड ट्रान्सपोर्ट करियर्स ओके तर त्या ज्या आहेत त्या सगळ्या कंडिशनला वर्क होतील अशा प्रकारे डिझाईन केलेले असतात. त्यामुळे त्यांचे जे टायर असतात ते पण मग ड्राय असू द्या, रोड वेट असू द्या, स्लिपरी असू द्या किंवा बर्फाळ प्रदेशामध्ये कायम बर्फ असतो ओके रस्त्यांवरती त्या कंडिशनमध्ये सुद्धा टायर ती सस्टेन केलं पाहिजे आणि व्हेकलला सेफली मूव्ह केलं पाहिजे. ओके, आता दोन प्रकारचे टायर्स आपल्याला माहिती आहेत, ट्यूब टायर आणि ट्यूबलेस टायर. आता जनरली ट्यूबलेस टायर्स यूज केले जातात, त्याचे काही ॲडव्हान्टेजेस आहेत त्यामुळे ते यूज केले जातात. कॉस्टली असतात पण बिकॉज ऑफ देअर ॲडव्हान्टेजेस दे आर मोस्टली यूज्ड इन ऑटोमोबाईल्स. ओके, आता वन बाय वन आपण एक डिफरन्स बघूया दोघांमधला. ट्यूब टायर सुटेबल फॉर स्पोक व्हील. ओके, स्पोक व्हील म्हणजे जनरली मोटरसायकलचं जसं चाक असतं त्यासाठी ट्यूब टायर सुटेबल आहे. ओके, देन ट्यूबलेस टायर इज नॉट सुटेबल फॉर स्पोक व्हील. सेकंड इज चान्स ऑफ एअर लिकेज इज मोर. ओके, ट्यूब टायरमध्ये एअर लीक होण्याची किंवा पंक्चर होते गाडी किंवा मग चाकातली हवा कमी होते तर अशा गोष्टी खूप वेळा घडतात ट्यूब टायरच्या बाबतीत. ओके, देन ट्यूबलेस टायरमध्ये चान्स ऑफ एअर लिकेज इज लेस. ओके, ट्यूब टायर म्हणजे काय, त्यामध्ये ट्यूब प्रोव्हाइड केलेली असते इनसाइड द टायर. ओके, तुम्हाला जो वरचा पोर्शन गाडीचा दिसतो ब्लॅक कलरचा कडक कडक त्याला टायर म्हणतात. आणि ट्यूब पाहिली असेल बऱ्याच जणांनी जेव्हा पंक्चर होते गाडी
तेव्हा त्यातली ट्यूब काढून जी कुठे पंक्चर आहे ते चेक करून त्याला प्रॉपर ते पंक्चर काढून फिट केली जाते, जी पातळ असते म्हणजे थिन शीटपासून बनलेली असते रबरच्या. दॅट इज कॉल्ड ॲज ट्यूब. ओके. देन एअर रिटेनिंग लायनर इज प्रोव्हाइडेड इनसाइड द टायर. ओके. ट्यूबलेस टायरमध्ये काय असतं, एअर रिटेनिंग लायनर प्रोव्हाइड केलेलं आहे जे की एअर सस्टेन करेल, एअर लीक होऊ देणार नाही. ओके. एअर सीलिंग क्वालिटी इज पुअर इन केस ऑफ ट्यूब टायर्स and in case of tubeless tire it gives better air sealing quality. Okay. Fitting of this tire is difficult. ट्यूब टायर फिट करायला म्हणजे व्हील असेंब्लीवरती माउंट करायला डिफिकल्ट आहे ॲज कम्पेअर्ड टू ट्यूबलेस टायर्स. देन जरी हे डिसॲडव्हान्टेज असले तरी ट्यूब टायरचा एक ॲडव्हान्टेज म्हणजे स्ट्रेंथ ऑफ दिस टायर्स इज मोर. ओके. देन स्ट्रेंथ ऑफ ट्यूबलेस टायर इज लेस. हे बाकीचे ॲडव्हान्टेजेस आहेत. पण टायरला डॅमेज झालं, ट्यूबलेस टायर आहे, ओके, जर काही डॅमेज झालं किंवा खराब झालं तर पूर्ण आपल्याला टायरच चेंज करावं लागतं. जसं की ट्यूब टायरमध्ये बऱ्याचदा असं होतं की टायर चांगलं असतं, फक्त ट्यूब खराब होते, म्हणजे आपण ट्यूब रिप्लेस करून ते टायर रियूज करू शकतो. ओके. हे स्पेसिफिकेशन ऑफ टायर आहे. ओके. टायरवरती स्पेसिफाय केलेलं असतं. जो पहिलं लेटर असतं पी लेटर आहे दॅट इंडिकेट्स टायर टाईप. पी असेल तर पॅसेंजर, टी असेल तर टेम्पररी अँड सी असेल तर कमर्शियल. ओके. पी टी सी या 3 लेटरपैकी एक लेटर तिथे प्रोव्हाइड केलेलं असतं. जे 2 डिजिट्स आहेत, हे पुढचे जे डिजिट्स आहेत ते काय इंडिकेट करतात, सेक्शनल विड्थ इंडिकेट करतात. ओके. देन दिस ऑब्लिक नंतरची जी फिगर आहे ती काय इंडिकेट करते, ॲस्पेक्ट रेशो इंडिकेट करते. व्हॉट इज ॲस्पेक्ट रेशो, इट इज द रेशो ऑफ 2 डायमेन्शन्स. ओके. मग कधी कधी असंही आपण कॅल्क्युलेट करतो हायेस्ट डायमेन्शन टू लोवेस्ट डायमेन्शन, बट इन केस ऑफ टायर सेक्शनल हाईट अपॉन सेक्शनल विड्थ इज कॉल्ड ॲज ॲस्पेक्ट रेशो. ओके. सेक्शनल हाईट जी आहे टायरची ती सेक्शनल विड्थपेक्षा जास्त असते. ओके. म्हणून एस्पेक्ट रेशोला आपण असंही म्हणू शकतो, इट इज द रेशो ऑफ हायेस्ट डायमेन्शन टू द लोवेस्ट डायमेन्शन. देन दिस लेटर इंडिकेट्स construction type. Okay. What is R, radial tire, biased belt tire, and D that is diagonal. Okay. And it indicates last 2 digit figure, it indicates rim diameter in inches. ओके. तर ही फिगर इंचेसमध्ये आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आता बघा अशा पद्धतीने ते दिसतंय. इथे दिसणार नाही पण असं एम्बॉसिंग केलेलं असतं टायरवरती. सेक्शनल विड्थ आहे, ॲस्पेक्ट रेशो, रेडियल प्लाय. ओके. देन डायमीटर ऑफ रिम इन इंचेस. आणि ही जी विड्थ दिलेली असते ना ती MM मध्ये असते, एवढं लक्षात ठेवा. आणि जे लास्ट फिगर आहे ती इंचेसमध्ये दिलेली असते. ओके. आता हे एक मी स्पेसिफिकेशन एक्झाम्पल घेतलेलं आहे. ओके. सेक्शनल विड्थ आहे याची 205 विथ द ॲस्पेक्ट रेशो 75 and radial ply rating of 15 inch wheel diameter. ओके. आता बघा व्हील आणि टायरमध्ये खूप कन्फ्युजन असतं काही जणांचं. तर हे आहे ॲक्च्युअली रिम किंवा व्हील आपण ज्याला म्हणतो. ही असते व्हील डिस्क आणि ही असते व्हील रिम. आता रिमचे पण बरेचसे टाईप्स असतात. ओके. तर रिमच्या टाईप्समध्ये 2 पीस रिम, देन 3 पीस रिम, सेमी ड्रॉप सेंटर रिम, ड्रॉप सेंटर रिम, अशा प्रकारचे टाइप्स पडतात. देन दिस इज व्हॉट व्हील डिस्क. ओके. ओके. दिस इज व्हॉट व्हील अँड टायर असेंब्ली. ओके. दिस इज स्पेसिफिकली टायर. आता हे टायर जे आहे तर ब्लॅकिश कलरचं असतं. रबर, नॅचरल रबर किंवा जे काही त्याचे टाईप्स आहेत त्यापासून बनलेलं असतं. टायरवरती जे तुम्हाला डिझाईन दिसतं दॅट इज कॉल्ड ॲज ट्रेड. ओके. आता हे जे टायर ट्रेड्स असतात ते खूप इम्पॉर्टंट असतात. ओके. जी डिझाईन जी तुम्हाला दिसते टायरवरती ती जर डिझाईन अशी ब्लर होत गेली, ओके, तर ते टायर असं स्मूथ होतं आणि प्रॉपर रोलिंग ॲक्शन ते प्रोव्हाइड नाही करत.
फ्रिक्शनल ग्रिप प्रोव्हाइड नाही करत. मग जर हे टायर ट्रेड विअर झाले तर आपल्याला टायरच चेंज करावं लागतं. ओके. देन दिस इज प्लाय. हे जे टायरच्या मधलं स्ट्रक्चर आहे ते दिसतं इथे. देन दिस इज बीड. दिस इज chamfer provided so that tire get fixed on the wheel. This is side wall. Okay. And this is buttress window. ओके. हे टायर ट्रेडवरचंच एक स्ट्रक्चर आहे. आता टायर फिट कसं करायचं आणि त्याचं इन्स्पेक्शन कसं करायचं तर ते आपण एका व्हिडिओच्या द्वारे बघूया. We're going to talk about your nuts, even if you're a chick. Having a problem with your nuts in public is undignified, but getting a little bit more hands-on is okay. It could even be therapeutic. Two words: homicidal vendetta. That's exactly how you're going to feel if you're stopped at the roadside one day and you can't undo your wheel nuts because the bozo who serviced your car either over-torqued them or under-lubricated them. If those wheel nuts aren't done up, not too loose, not too tight, I'm thinking Goldilocks, then over time it'll warp your brake disc and leave you with a bill you just can't jump over. Poorly adjusted nuts. रेनॉल्डची गाडी आहे. ओके. टायटन कसे करायचे व्हील नट्स ते या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. Are a ticking time bomb. What? I've always wanted to say that. Your nuts probably feel fine right now, and they probably look okay too. But you just won't know for sure how those bad boys are going unless you get down on your hands and knees on the road and check them out. There's no shame doing this. We're all grown-ups. You might even enjoy it. You'll need a proper socket in the right size, an extension, a breaker bar, and some wheel bearing grease. Bearing grease has excellent temperature resistance. That's important because those nuts sit on studs, which sit on the brakes, which get hot. You'll also need a torque wrench and the owner's manual. You don't even really need to get out the jack, provided you do it this way. Undo and replace each nut one at a time. Most cars have actual nuts, but wouldn't you know it, this one has set screws, which are kind of like nuts with the studs built in. Anyway, when you've got each one off, smear a little bit of bearing grease onto the threads, just a smidge, and don't forget to grease the front face of the nut where it touches the wheel. Screw it back on, snug but not tight. Lubricate and replace each one until you've got them all greased and all back on, snug but not tight. Good safety tip: if your IQ is below the room temperature in degrees C, one nut at a time, not all off at once. If they all come off, the wheel can fall off, then the car falls down. That's bad, because gravity sucks. I blame Isaac Newton. A lot of people get hung up over the grease, like, is it a smart idea? Will the nuts work themselves loose? In a nutshell, don't stress about it. That lubrication is essential. Your nuts will be tighter. With the help of this grease, you can lubricate the nuts so that it can be removed easily. And therefore more secure if they're lubricated. They're also going to be easier to undo. When they're all back on and all snug but not tight, grab a torque wrench. Adjust it to the... हा जे कंपोनेंट आहे हा इथला ते म्हणजे टॉर्क रेंज, म्हणजे नट लूज करण्यासाठी किंवा टायटन करण्यासाठी यूज केलं जातं. Torque in the owner's manual. In this case, 140. ॲज पर युजर मॅन्युअल ते टॉर्क प्रोव्हाइड केलेलं असतं. किती टॉर्क, टायटनिंग टॉर्क किती आहे त्यानुसार आपल्याला टायटन करायचे असतात नट्स. Newton meters. Some people think the torque wrench is unnecessary. This is what happens when the authorities turn a blind eye to toxic waste getting in the drinking water.
Like Yoda, these people believe they can channel the Force and get the tension bang on using only the power of their Jedi minds. Wrong, they are. Rebel scum. So, 140 Newton metres. You start with the torque wrench wound right off and you wind up. The vernier scale is logical enough, but a bit of a brain bender if you're a politician. Almost certainly impossible if you're a federal minister, which is why I guess they give you a Commonwealth car with a driver. Lock the wrench off using the knob at the bottom to stop it straying from the right setting while you're using it. On a 5-stud wheel, you tighten in this order: 1, 3, 5, 2 and 4. And in a 6-stud अशा ऑर्डर आता हे जे नट्स दिलेले आहेत त्या ऑर्डरने ते ओपन करायचे, जसं नंबरिंग दिलं होतं त्या ऑर्डरने. stud wheel, it's 1, 4, 2, 5, 3 and 6. You just do opposing diagonals. It's essential to get the tightening sequence right, because if you don't, you can warp the brake disc, and if that happens, it wears unevenly, causing disc thickness variation, where the disc vibrates when you brake and the pedal pulsates. If that happens, the discs are throwaways and the replacements are going to cost you thousands. Go around the tightening sequence twice with the torque wrench, apply the load smoothly and wait for the decoupling click when you get to the Goldilocks torque. The second go around is merely a fail-safe to make sure you didn't goof off and miss one the first time. Right, that's this corner done. 3 more to go. Doing this in the driveway takes about half an hour. And that's if you stop for a manicure and a Wagyu beef burger at half time. And afterwards, you know the brake discs aren't about to warp themselves into a premature grave. If you get a flat out there in a couple of weeks, you'll be able to fit the spare even with the plasticine toolkit that came with the car. I can't really begin to tell you how oddly therapeutic it's been having you watch me play with my nuts here today. It's been emotional, and now I can hold my head high, secure in the knowledge that my nuts are tuned to perfection, like a Stradivarius, only made of nuts. I'm John Cadogan. For more information, visit the website autoexpert.com.au. कधी पण गाडी स्टार्ट करताना आपण जनरली व्हिज्युअल इन्स्पेक्शन करतो त्या टायर एअर प्रेशरचं.
आता आपण सिंपल टायर इन्स्पेक्शन पार्ट 2 बघूया. हे टायर ट्रेड्स मी जे तुम्हाला सांगितलं होतं, जी डिझाईन दिसते तुम्हाला, तर त्याचा एक पॅटर्न असतो. ओके, आणि ते जस्ट ॲज अ शो म्हणून नसतं, तर त्याचं सिग्निफिकन्स आहे की रोड ग्रिपसाठी किंवा प्रॉपर रोलिंग मुवमेंट प्रोव्हाइड करण्यासाठी हे टायर ट्रेड्स प्रोव्हाइड केलेले असतात.